मला एक जरा माहिती द्या मला, नंतर मी सुरू करतो. त्यामुळे हे ऑफ द रेकॉर्ड आहे. नंतर सुरू केलं. सुरू करू मी. पत्रकार मित्र, बऱ्याच दिवसानंतर मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. देशपातळीवरचे काही विषय, राज्यातले विषय आणि जिल्ह्यातल्या विषयावर आपल्याशी बोलावं या हेतूनेच आजची पत्रकार परिषद आहे. कोणत्याही याच्यामध्ये राजकारण नाही आहे आणि निवडणुकाही नाही आहे. पहिलं म्हणजे आपल्याला सांगायला आनंद होतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 11 मे रोजी मी गोवर्धन गोशाळा सुरू करतोय. त्याचं उद्घाटन माननीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 11:30 वाजता करणार आहे. त्यांनी आमंत्रण स्वीकारलं आणि येणारही आहेत. आपल्या सर्वांनाही आमंत्रण आजच देतो. 11ला जरी उद्घाटन ठेवलेलं असलं तर आपल्या सर्वांना 8 तारीखला पत्रकार आणि 12 वाजता तिथे प्रेसही होईल आणि तुम्हाला त्या गर्दीत नको म्हणून अगोदर 2 दिवस तुम्हाला दाखवण्याचा प्रयोजन करतोय मी. काय गर्दीत तुम्ही घेणार फोटो इकडे जाऊ, एवढं हे होणार नाही. तर त्यामुळे 8 तारीखला आपण 12च्या सुमारास तिथे भेटू. जेवण करून मग निघू, राहून घेऊ. हे गोशाळेचं झालं. गोशाळेबद्दल तुम्ही 8 नंतर जे पाहाल, एक वेगळी गोशाळा आहे. मी या देशातल्या अगदी गुजरातपासून राजस्थान अनेक ठिकाणी गोशाळा पाहिल्या, त्यापेक्षा वेगळी गोशाळा आहे. आणि गोशाळा आणण्याचं कारण, आपल्या धर्मात, हिंदू धर्मात गाय पवित्र मानली जाते, गोमाता म्हणतो आपण, आणि गाय म्हणजे समृद्धी असं बरेच लोक, आपण हिंदू जैन हे असं समजतात. अशी गाय आपण जिल्ह्यातल्या लोकांनी ठेवावी, पाळावी, तिची सेवा द्यावी, करावी, म्हणजे समृद्धीचा मार्ग या जिल्ह्याचा आपल्या दिशेने येईल. या हेतूनेच मी हे सगळं करतोय. नफा तोटा किंवा धंद्यासाठी हे नाही आहे. गोशाळेमध्ये या देशातील गायीच्या प्रमुख जाती आहेत. गीर गायीपासून अनेक जाती आहेत. या दूध अगदी 20-22 लिटर, 18 लिटर असं देणाऱ्या गायी आहेत. देखण्या गायी आहेत. लातूरची देवणी ही अतिशय देखणी गाय पण त्याच्यामध्ये आहे. गायी 80% आलेल्या आहेत जवळपास. आता गिरगाई 80च्या जवळपास आल्या आहेत, अजून 20 येतील. आणि अशा विविध गायी त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. तिथे माहिती दिली जाईल कुठली गाय किती लिटर दूध देते याची माहिती मिळेल. फॅट किती आहे ते पण माहिती सांगितलं जाईल. आणि एकंदर तुम्हाला माहिती आहे, आज गीर गाईच्या तुपाला 10,000 रुपये 1 किलोचा भाव आहे. 1 किलोचा भाव. हे का सांगतोय? इथल्या लोकांनी गाय पाळावी, दुधाचा व्यवसाय करावा. दुधापासून जे पदार्थ आहेत त्याला मागणी राज्यात, देशात आणि परराज्यात एक्सपोर्टही चांगल्या प्रकारे होईल. अशा प्रकारे या व्यवसायाकडे आपल्या लोकांनी वळावं. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था पहिली आपण अनेक वर्ष प्रयत्न करतोय, पाहिजे तशी वाढत नाहीये. तर उद्या गाय पाळल्या, तुम्ही म्हणा पाळल्यानंतर दूध काय, दूध संकलनाची पण मी व्यवस्था करेन. दुधाचे पैसे ताबडतोब देण्याचा पण प्रयत्न करू. पण गाय पाळल्या पाहिजेत, निगा राखली पाहिजेत आणि दूध आणि बाकीच्या गोष्टी केल्या पाहिजेत. गाय पाळल्या म्हणजे शेण आहे,
शेणाचं काय करायचं हे शेतकऱ्याचा प्रश्न येतो. या गोशाळेत शेण पण आम्ही घेणार 5, आता रेट पण सांगतो 5 रुपये किलोनी शेण घेणार, ज्याला आता काही मिळत नाही. गोमूत्रही घेणार देशी गाई, आपल्या स्थानिक गाईचं. आणि म्हणजे शेतकऱ्याला आर्थिक बाबतीत त्याच्या घरात कसे 4 पैसे जातील या दृष्टीने खताचं आम्ही खताची फॅक्टरी तिथे सुरू करणार आणि शेतकऱ्यांना राज्यात, देशात आणि परदेशातही एक्सपोर्ट करणार. मागाशी ते गेले, आता ते जे काय आम्हाला तो कारखाना जो उभारून देणार खताचा, कसं खत असावं, परदेशात मागणी कशी आहे काय, ते पण ग्रस्त आलेत, आपल्या जिल्ह्यातलेच आहेत. त्यामुळे खताचा कारखाना होईल. त्या ठिकाणी गॅस शेणापासून बनवण्यात येईल आणि रंगाची फॅक्टरी आतमध्ये असेल. आता जयपूरला रंगाची फॅक्टरी मी पाहून आलो, शेणापासून बनवतात. 180 रुपये ते 200 रुपये लिटर रंग विकतायत आणि सरकारी कार्यालयांना सध्या तो रंग दिला जातोय त्या ह्याचा. त्यामुळे या 3 प्रोडक्ट शेणापासून असतील, गोमूत्रापासून औषधं असतील. एकंदरीत गाय पाळल्यानंतर तिच्यापासून, तिच्या प्रत्येक गोष्टीपासून पैसा शेतकऱ्यांना कसा मिळेल, घरात जाईल, हे आमच्या प्रयत्न. याचं प्रबोधन तुमच्या माध्यमातून पत्रकार माध्यमातून व्हावं म्हणून सर्वप्रथम मी आजची पत्रकार परिषद हेतूने घेतली आहे. कोण राजकारण फार करते का, इथले लोक कसे विषयावर बोलतात. मला चांगला 35 वर्ष अनुभव आहे, केवढा अभ्यास आहे त्यांचा. उद्या गायचे तज्ज्ञ आहेत म्हणून पण तुम्हाला बोलून प्रेस देतील आणि तुम्ही हेडलाईन करता, तुम्ही ब्रेकिंग न्यूज पण देता. त्यांचं म्हणण्याचं विद्वान आहे, तिथे फारच जिल्ह्यात विद्वान आहे, त्यांची नावं घेईन मी, मला काय फरक पडत नाही. पण आता गोशाळा या हेतूने उभारतोय. गोशाळेच्या बाजूला गोट फार्मिंग, शेळी मेंढी प्रकल्प. हा कशाला आहे तर शेळ्याच्या जाती किती आहेत तुम्हाला तर खाता मटणाचे किलो भाव माहिती आहेत तुम्हाला कसे आहेत. बरं, शेळी आपल्या देशात आपल्याला लागणारं मांस पण 60%च आहे, 40% आयात करतो आपण, आयात करतो, पुरेसं नाही. आणि म्हणून शेळ्याच्या जाती वेगवेगळ्या. आफ्रिकन जात आहे बोर जाती, 40 ते 60 किलोपर्यंत वजन बकरीचं असतं, बकऱ्याचं 40 ते 60 किलो. त्याबरोबर उस्मानाबाद जात असेल, ग्वालियरची जात असेल, आपल्या देशातल्या आणि राज्यातल्या अनेक जाती पण तिथे आम्ही पाळणार. लोकांनी ते पाहावं. ज्याचं मांसाला जास्त बाहेर मागणी आहे अशी त्यांनी पाळावी. का गाय पाळली, गोट पाळली आणि कोंबड्या पाळल्या कमीपणाचं नाही, पैसा लोकांना मिळणाऱ्या असे व्यवसाय आहेत का. ह्या रोज लोकांना लागणारे व्यवसाय, मटण हे चिकन बिकन सगळं रोज लागणार आहे, मग त्यासाठी लोक खर्च करतात. ते आमच्याच लोकांच्या खिशात यावे हे माझं प्रयोजन आहे. त्यातून मी चिकनचा व्यवसाय 82 पासून करतोय मुंबईत. आता भाऊ करतो म्हणजे आम्ही गल्ल्यावर असतो, कापणारे वेगळे, हे वेगळे, सगळं करणारे वेगळे, आम्ही फक्त गल्ल्यावर बसतो. कोंबडीवाला म्हणून काही लोक उल्लेख करतात ना, ते करप्शन करण्यापेक्षा धंदा केलेला बरा. बरं ना, कोविडच्या काळात औषधाला 15% औषधातून पैसे खाण्यापेक्षा धंदा बरा. जे खातात तुम्हाला माहिती आहे, अगदी मातोश्रीपासून नाव आहे त्या लिस्टमध्ये, यांची इन्क्वायरी चालू आहे. त्यामुळे मला म्हणायचं आहे, आपल्या लोकांनी व्यवसाय करावा, पैसे मिळावे, मुलांना चांगलं शिकावं. त्यासाठी इथे मी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, बाकीची कॉलेज आहेत. शैक्षणिक कालचं भाषणही माझं ऐकलं असेल, राजकीय मी केलं नाही. चांगलं दर्जेदार शिकवा मुलांना आणि चांगली मुलं मुली कर्तबगार तयार करा, मोठ्या हुद्द्यावर जाऊ दे. मी हात पण दाखवला कलेक्टरकडे. कलेक्टरची पोस्टिंग झाली का बंगला मिळतो, गाडी मिळते. अशा
पदावर आपले लोक जायला पाहिजे, असं शिक्षण दर्जाचं द्यावं ही मला वाटतं. असं एवढ्या वर्ष राजकारणात माझ्या एवढं सिनियर हे जे काय बोलतात एकही नाही जवळपास. कुठल्याही विषयावर या मनाने बोला, तुमची हिंमत असेल कोणत्याही. तर बोलण्यापेक्षा म्हणा करा, तुम्ही करा काहीतरी प्रकल्प सुरू. तर म्हणून अशा दृष्टीनेच पोएट्री पण आहे, ती कशी असते, काय असते, बांधकामाला किती पैसे लागतात, एका कोंबडीला ठेवायला किती स्क्वेअर फीट जागा लागते, सगळ्याची माहिती मी तिथे देणार आहे. म्हणजे एखाद्याला करे पत्रकार का ना, मी एक पत्रकार मुंबईचा आमच्या इकडे स्थायिक झाला, नाव नाही सांगत, मला दादा इथे आता काय करू. बोलला पत्रकार, तू चांगला पत्रकार आहेस, मुंबईत सिनियर होता, आला असता. म्हणलं पोएट्रीचा धंदा चांगला चालेल, मी माल द्यायला आणि घ्यायला घेणारा पण तुला देतो. चालू केलं त्यांनी गावात आपल्या, तेव्हा चांगले पैसे येतात. 82ला मी चिकनचा व्यवसाय मुंबईत सुरू केला. 82 त्यावेळेला दुकान चांगलं पॉश दुकान व्यवस्थित. त्यावेळेला मला 64,000 रुपये नेट यायचे खर्च जाऊन. कसा पाहिजे उदाहरण का सांगतोय, पैसा आहे त्याच्यात. 64,000 आणि तेव्हापासून आजही म्हणजे भाऊ करतो 3 नंबरचा मुंबईत. तर त्यामुळे आपल्या लोकांनी या अशा व्यवसायात यावं आणि करावं. मोठे धंदे सगळेच करा, सगळ्यांनीच हॉटेल टाका, आनंद आहे मला. सगळ्यांनी वाळू धंदा करा, पण पकडलं तर जाऊ नका. माझी इच्छा आहे प्रामाणिक करा, का जे काय असेल ते. पैसा मिळवा, मुलांना शिकवा, चांगले आहार द्या. काल त्या कॉलेजची मुलं माझ्यासमोर बसली होती, उल्लेख केला ना मी. काय शरीर यष्टी, मी 15-20 जण असे बसले होते. म्हणजे हे बघा, हे तरुण आमचे युथ, का आहार नाही तसे. आहार नाही, आहार केव्हा येतात, पैसा असेल तेव्हा. हे चेष्टेचा विषय नाही आहे. असणार मुलांना सशक्त मुलं झाली, बुद्धिमत्ताही चालते, ब्रेनही काम करतो, रक्तपुरवठा चांगला होतो. मुलांना अन्न मिळालं, कपडे मिळाले का उत्साहाने शिक्षणही घेतात. आणि म्हणून त्या माध्यमातून मी बोलतोय की मिळालं पाहिजे, केलं पाहिजे. एका दिवसात सिंधुदुर्ग समृद्ध नाही होणार, प्रत्येक माणसाने योगदान द्यायला पाहिजे, योगदान. आणि म्हणून असा व्यवसाय लोकांना शिकवण्यासाठी म्हणून मी ते केलंय. आता तिथे पण तुम्हाला दिसतील नोकर, आपल्याकडे सगळे साफसफाई नोकर मिळत नाही. आपण गाय पवित्र असते, पण तिच्या शेणात हात घालायची. आपण शिकल्यानं 10वी 12वी झालो तरी लाज वाटते की कमी पण वाटते. शेण पूर्वी तर आपली घरच शेणाने सारवायची आणि त्याच्यात जो उठणं बसणं त्याच्यातच होतं. पण आत्ताच्या पिढीला ते वाटतं मला काही भाष्य द्यावर करायचं नाही. पण तिकडे बघा, नेपाळवरून पण लोक येऊन काम करतात, तिकडे रोजीरोटी नाही, त्यांना हौस नाही एवढे लांब यायची. मुलांना घेऊन आली काहीशी कामं करतात. तर हे सगळं पहा आणि लिहा. मला वाटतं गायीच्या जातीवर तुम्हाला आनंद वाटेल अशा बघायला. एक एक गाय कशी दिसते, छोट्या पण आहेत. 3 एवढ्या गायी पण मी तिथे ठेवल्या, 3 आहेत. बघतोय अजून 2 नरमादी हैदराबादवरून येतात, वेळ लागतो. तर अशा रीतीने तुमच्या ज्ञानात भर पडेल आणि ती भर तुम्ही आमच्या शेतकऱ्या पण लोकांना पोचवाल. म्हणा पण उद्योगाला प्रेरणा मिळेल असं काहीतरी लिहावं. काही नाही, लोक निर्जीव आहे, उपाशी म्हणा. आता बघा, आता तुम्ही बाहेर थांबायला पाहिजे लोक भेटताना. मला एक मुलगी आणि तिची आई आली. नाही काय नाही, माफ आहे. मी काय करू, इथे बोलणं आमच्याकडे महिला एकच आहे, बोली हा आवाज कसा आला, एवढंच कुतूहल होतं, बाकी काय नाही. असू दे, हा विषयच बंद करतो. तर गोशाळेत आपण 8 तारीखला सगळ्यांनी या, आणि काही पत्रकार आले नसतील त्यांना पण घेऊन या. गोशाळेत करंज्यात तुम्हाला कोणी सांगेल. आता पोस्टर बिस्टर लागतील, सगळे आता सुरू होईल. मी कालच सांगून आलोय, ते लागतील.
आणि काही अडचण आली तर आमचे प्रारचे पत्रकार आहेत, फोन करा, देतील ॲड्रेस करंजाचा. एक देश पातळीवरचा विषय आपण तो थोडं पण त्याच्यावर बोललं पाहिजे. पहलगामामध्ये जी घटना काश्मीरमध्ये घडली अतिशय दुर्दैवी घटना आहे, चीड येणारी आहे. आपल्यात म्हणजे नागरिक म्हणा पण आपलेच घरचे असतील असं समजूया. तू हिंदू आहे बोलून गोळ्या घातल्या, क्रूरपणे गोळ्या घातल्या. देशातील सगळ्या लोकांनी या घटनेचा तीव्र निषेध केला. सगळ्या सत्तारूढ विरोधक तर पीएमनी बोलवलेल्या मिटिंगला विरोधकांनी पण तुम्ही जे कराल त्यासाठी आमचं समर्थन आहे. त्यांना मी धन्यवाद देईन सगळ्या विरोधकांना. तर ही घटनाचं समर्थन कुठे होऊ नये असं मला वाटतं. पण आजच मला ही बातमी खरी खोटी मगाशी विचारत होतो. देशाला मूर्ख बनवू नका, पाकिस्तानचे पाणी बंद करणे शक्य आहे का, शंकराचार्याचा सवाल. ही खरंच बातमी आहे असं बोलले का? नाही तर एका वृत्तपत्रावरून मी त्यावर बोलणं कितपत योग्य हा प्रश्न आहे. नाही, ह्या बाकी बातम्या नव्हत्या त्यांना, त्यामुळे ही त्यांना ह्या वृत्तपत्राला पोषक वाटली. नाही ना, तुम्ही सांगा ना, हा का नाही, कोणाला माहिती आहे का ही बातमी? को रत्नागिरी टाइम्सचा कोण आहे का? नाही ना, त्याने सांगावं मला, मी काय याचा प्रश्न ही बातमी खरंच आहे. पण युट्यूब किती विश्वासार्थ आहे? नाही, मला एवढंच म्हणायचं याचं की मी आदर करतो आमच्या सर्व शंकराचार्यांचा, धर्मगुरू आहेत आमचे. देश आणि देशातली जनता आणि देशाच्या प्रमुखांनी, पंतप्रधानांनी सुरक्षा देशाची आणि जनतेची संबंधी कोणताही निर्णय केला त्यावर भाष्य करू नये यांनी, असं माझं ठाम मत आहे. भाष्य करू नये. तुम्ही देशापेक्षा मोठे नाही आणि देशाच्या जनतेपेक्षाही मोठे नाही. त्यामुळे आम्ही आदर करतो शंकराचार्य म्हणून, पण या विषयावर सरकारच्या देशहिताच्या आणि जनहिताच्या घेतलेल्या निर्णयावर, देशात संरक्षणाबद्दल घेतलेल्या निर्णयावर भाष्य करू नये असं माझं ठाम मत आहे. हा तुमचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही, घटनेने पण नाही, एवढंच म्हणेन. नंतर पुढे तुम्हा सर्वांना धन्यवाद देईन. 2 निवडणूक, लोकसभा, विधानसभा, तुमचं चांगलं सहकार्य मिळालं. बाजूने विरोधात बातम्या दिल्यात, पोषक ठरलंय आम्हाला. हसत नाही तुम्ही. ठरलंय. धन्यवाद. काय म्हणा, मला काही बनायचं नाही. धन्यवाद. मी तो म्हणेन याच तुमच्या कृतीमुळे आम्ही निवडून आलो. मी निवडून आलो, निलेश आला, नितेश आला, केसरकर आले. धन्यवाद. सरकार आमचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस आहेत आणि 2 उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सन्माननीय आमचे एकनाथजी शिंदे आहेत. राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा प्रयत्नाने ते काम त्यांनी सुरू केलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातही तशा प्रकारे त्याचं विकास तसा गतीने चालावा हे आम्ही प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त सर्व मार्गाने निधी आणण्याचा, पैसे आणण्याचा. ज्या विविध योजना राज्याच्या त्या सगळ्याच आमच्या जिल्ह्यात आणि रत्नागिरीत राबवल्या जाव्यात हे आमचे प्रयत्न आहे. उद्योगधंद्याबद्दलही आहे. इंडस्ट्री यावी मोठा प्रयत्न मी करतोय. दोडामार्गला जागा आहे, मुद्दामून 1000-1200 एकर जागा आणि मी रिंग रोड पण तिथपर नेऊन सोडलाय. मी तिथे यावी. अदानींबरोबर माझी एक मीटिंग नजीकच्या काळात होईल. आपले रत्नागिरीला ज्यांनी पोट बांधला काय ना, जिंदालची पण माझी मीटिंग या 8 दिवसात होईल की ते 500 पेक्षा जास्त कारखाने आणतील आणि 1 लाखापेक्षा जवळपास रोजगार उपलब्ध होतील
अशांना मी ती जागा देणार आणि त्यासाठी माझी बोलणी सुरू आहे। एकंदरीत मला इतकी बेकारी घालवायची आहे। आता गरीब एवढे राहिले तसं मला वाटत नाही। आपल्या जिल्ह्यात पर कॅपिटल इन्कम आपला 2.5 लाखाच्या दरम्यान गेला। आपण विदर्भातील नागपूर सोडून कुठल्याही जिल्ह्यापेक्षा पुढे आहोत आणि मराठवाड्याची। आणि माझं टार्गेट आहे लवकरच 3 ते 3.5 लाखापर्यंत आपल्या जिल्ह्याचं पर कॅपिटल इन्कम जावं। लोकांना मी म्हणतोय काम करा, व्यवसाय करा आणि आपण जे उत्पादन करतो ना त्याचं शेतीतलं क्रॉप म्हणजे पीक त्याचं बाय प्रोडक्ट बनवा आणि विका। मार्केटिंग आहे, चांगला पैसा आहे, त्याबद्दल नंतर बोलले, एवढा विषय नाही। त्यामुळे आमचं सरकार त्या दृष्टीने काम करतायत आणि अतिशय तुमच्याही काही सूचना विकासासंबंधी जर असतील तर आपण त्या द्याव्यात असं मला वाटतं, कराव्यात। त्या सूचनेचा विचार करून कधी भेटा तुम्ही, सांगा मला या विषयावर। तुमच्या काही सूचना असतील, काही तक्रारी असतील, त्या तक्रारीला मी नोंद घेऊन, तक्रार चुकीची आहे म्हणणार नाही, इम्प्लिमेंट करता येईल तेवढं मी करेन। एक इथे बातमी आहे तरुण भारत, जिल्ह्यातील सत्ता एकाच कुटुंबाकडे आल्याने स्वैराचार। कोण बोलतंय? विनायक राव। परवा माझ्या विमानात माझ्याबरोबरच आले, बाजूला एकच रो होत, काय बोलले नाही। मी बोललो नाही, मी लक्षात दिलं नाही। विकृत माणसाकडे मी पागत नाही, आपली नजर खराब होते असं म्हणतात सायंटिस्ट। काय स्वैराचा आम्ही काय केला त्रास? मी, निलेश, नितेश, मुलीला, महिलेला, उद्योजकाला, कोणा पैसे, भ्रष्टाचार एक दाखवा, पदावर राहणार नाही। मला 35 वर्षाला कुठल्या कॉन्ट्रॅक्टर कोणाकडून पैसे, एक उदाहरण, कुठली बदली, कोणाला प्रमोशन, 1 रुपया घेतला कोणी सांगा मला। मी राज्यात मी राजकारणात 59वं वर्ष माझं आहे। मी पदावर अशा लोकप्रतिनिधी म्हणून मी 40 वर्ष आहे, नगरसेवकाची धरलं तर। पण एकाने सांगा, बदली, प्रमोशन, पोस्टिंग आणि कामामध्ये पैसे अशा। आता कोण म्हणतात जे प्रश्न, अहो त्या कुठला प्रकल्प तिथे जमिनी घेताना भ्रष्टाचार, कशात पैसे घेत नाही विनायक राऊत? कोण होता, कुठे होता, कुठला व्यवसाय केला, तू पैसे कमवले आणि माल रत्नागिरीला जमिनी घेतल्या, जिल्ह्यात घेतल्या? तोंड बंद कर म्हणून, तो नाव घेऊन घ्यायचं नाही, मला नाव घ्यायचं नाही, तेवढे बघायचं पण नाही, बघण्यासारखं काहीच नाही। आमच्याकडून नाही होणार। तुम्ही पण चाप लावू शकता, तुम्ही सांगा दादा तुम्ही असे वागलात, सांगा माझा कोणाला उपद्रव आहे, जबरदस्ती कोणाची जमिनी घेतल्या काय रे बाबा, एक सांगा ना। मी जमिनी मायासाठी घेत नाही, इंजिनिअरिंग कॉलेजसाठी घेतल्या, पैसे देऊन घेतल्या, मेडिकल कॉलेजसाठी, आमच्या वृद्धाश्रमासाठी, सगळे विधायक, महिला उद्योगांसाठी, लोकांसाठी आम्ही घेतो, शैक्षणिकासाठी। बाकी आमचे काही जमिनीची काही गरज नाही, आम्ही व्यावसायिक आहोत। आम्ही गोव्याला घेतली, गोव्याला हॉटेल आहेत। कोणाला त्रास होईल असं कुठलंही कृत्य अद्याप मी केलं नाहीये, पण त्रास देणारच तुम्हाला बातम्या देतात। हो, कोणतरी एक 10 वर्ष इथे आमदार होता, आमदार विधानसभेत बोललेलं काय ऐकलं नाही मी, वाचलेलं एकदा बघितलं मी। निलेशने पहिल्याच अधिवेशनात जे विचार दिले, बोलला, सगळ्या पत्रकारांनी मुंबईच्या आणि अनेक राजकीय लोकांनी मला फोन आले, विरोधी लोकांनी, हो दादा आम्ही पाहिलंच नव्हतं निलेशला एवढं बोलताना, चांगली शैली आहे, चांगली भाषा शैली आहे, चांगले विषय मांडले। विरोधक सभागृहातले पण मला फोन आले, तू केलंस काय रे 10 वर्षात जनहिताचं काम?
हे आमच्या जिल्ह्यात काय केलं का? एक इरिगेशनचं पाटबंधाऱ्याचा कुठला प्रकल्प आणला, पाण्याच्या कुठल्या लाईन आणल्या लोकांपर्यंत? खरं काय ठेवलंच नव्हतं. मी तर पूर्णच केलंय सगळं. सगळ्या जिल्ह्यात येणारे पाटबंधारे सगळे मी आणले, सुरू केले. पाणी टंचाई जिल्ह्यात मी शिल्लक ठेवली नाही. टँकर मुक्त जिल्हा मी केला. अगदी त्या धरणाचं पाणी आपल्या दोडामार्गच्या मालवणपर्यंत पायपाने न्यावा ती योजना मी मंजूर केली. आणि हे टीका कोणावर करतायत? आता म्हणा गप्प बसा, गप्प बसा. तुम्हाला वाटलं मी धमकी काय लायकीची नाही हो, त्यांना धमकी द्यायनी काय करावं? हा वैभव नाही म्हणा, गप्प बस ना. कोंबड्या राजा नेता परिषद काय कोंबड्या आहे आमच्या, अजूनही आहे कोंबड्याचा व्यवसाय. पण हे आमच्या कोंबड्याचं मटण खाणारेच काही जण फुकट खाणारे आता टीका करतात. कुठे नाही आम्ही पाठवलं असं नाही मटण, कोंबड्या नाही मी कोणाला फुकट देत. कुठल्याच व्यवसाय हॉटेलमध्ये पण काय फुकट नाही. काय बोलतोय तो? त्याला हे काय उद्धवजी केल्या टीकेला हो नाही म्हणाले. पत्रकार ऐटीत देतात का? प्रसिद्धी मिळते ना नारायण राणे नाव आलं का? नाही तर कोण विचारत नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकणासाठी सिंधुदुर्गासाठी भर भरून दिले. सांगा 2.5 वर्षाचे मी माहिती मिळे. तू जरा यांना 2.5 वर्षाची आलेली विकास कामांना पैसे सांग किती टक्के आले? 2.5%, 2.25% पैसे इथे आले. पुरा निधी आला नाही. अनेक योजना जाहीर झाल्या. कमी आतापर्यंत मुख्यमंत्री कुठल्या मुख्यमंत्री कमी पैसे आले असतील तर हा उद्धव ठाकरे. आता आकडेवारीचा पुढच्या वेळी मी देतो. काढलंय ना तू? हा काय करायचं समजत नाही त्या माणसात. तो काय त्याकडे मागणार? उद्धव ठाकरेला काय कळतं महाराष्ट्राचं राजकारण? शेतीमध्ये काय केलं? शेतकऱ्यांना नवीन काय केलं? शेती उद्योगातून जास्त पैसे मिळावे, मग प्रोसेसिंग सारखे अनेक मार्ग, त्याला लागणारा निधी कधी काय विचार केला? इंडस्ट्री वाढण्यासाठी केला? काय आणलं आमच्याकडे? भरभरून दिलं. तुझ्या घरी दिलं असेल तेव्हा मागची बिल्डिंग झाली आणि बोलवलं उद्धवला. मागे घर झालं ना, पुढच्या होता तर मागे तिथे उद्धव ठाकरे जेवून गेला. हा मासे बिशे खाल्ले म्हणतात. मुंबई जाऊन उलटी झाली. उगाच म्हणा हुशारी करून मी पण कानफडत मारीन कधी जाऊन. मी परवा नाही करणार कोणाची. चुकीचं काय ते बोलले तर. उद्धव ठाकरे येईल बघतो कोण. तू काय अडवतो रे? मी ठरवलं ना मी काय करू शकतो महाराष्ट्रात. महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे हो ना. मग अनुमोदन दिलं. मी सांगेन मला या पत्रकार काय चाललंय वाय. तुम्ही पण लिहा काहीतरी असे. काय चिपी विमानतळाचे काम अनेक रखडले, तू केले का? अरे आंदोलनं केली, काय झालं? त्या त्या उद्घाटनच्या वेळेला बेइज्जत केली तुमची. काय केलं तुम्ही? बेइज्जत उद्धव समोर. नमस्कार येतोय आम्ही. विमानतळ कॅमेरा चालू आहे. तर वादळाच्या वेळा किती पैसे दिले आणि किती पोचले हे पण तुम्ही जरा बघा. मी सांगतो एक तरी तुम्ही हे करत असं. त्यामुळे यांना विषयी तोंड बंद करा. आम्ही करतोय 5 वर्ष ना, आणि मग बोला ना नाही केलं आम्ही. नितेशने आता जो निर्णय घेतला त्या उद्धवने घेतला का मच्छीमारांचा? हा त्यांना कुठल्या शेतीला कुठला टॅक्स नाही, तसं मच्छीमारांना टॅक्स नसणार. किती फायदा होणार त्यांना? दिला घेतला का? आता अनेक उपक्रम मच्छीमारांसाठी येत आहेत. तुम्ही काय न करता कशा नाव घेता त्याचं? मी नाव पण नाही घेत. त्यांच्या हाताने काय होणार नाही. मी नाव विसरलो मी. आणि प्रेस पण मी किती दिवसांनी घेतोय. आता विचार करतो मुंबईला घ्यायची.
बघा, मागच्या DPTC ड्रग्स वगैरे हे मी आणि नितेशला अगोदर सांगितलं तर आम्ही काढणार आहे. हा म्हणतो पालकमंत्री असताना हे चाललंय. पालकमंत्री काल झालं हो, 2.5 वर्ष तुझा तो ऊब देऊन गेला ना आमच्या खुर्चीवर लायकी नसताना बसलेला उद्धव, तेव्हा का नाही केलं हो? त्या 2.5 वर्षात दिसले नाही का? हे आता आम्हाला दिसले. आमची सत्ता असताना आम्ही सांगितलं, मी SP ना बोललो तुम्ही नाही करणार तर मी सगळे अड्डे तोडणार, विकणाऱ्याला सोडणार नाही. मी सांगितलं मीटिंगमध्ये ऑन रेकॉर्डवर. तू केलंच काय कधी? गप बस, उगाच वजन वाढव, उगाच आम्हाला कमी करायला लावू नको. चांगला शब्दप्रयोग आहे ना. बघा, त्याच्यावर जास्त वेळ नाही घेत मी, पण मी तुम्हाला सांगतोय ना, तोंड बंद आहे आणि कर दोघांनी. विनायक काय केलंस रे? काय नाही केलंस तू जिल्ह्यातल्या लोकांना? कुठलं कुटुंब, शाळा, बालवाड्या, कॉलेज, रोजगार काय केलं सांगा या लोकांनी. दोघांचंही नाव घ्या. त्यामुळे विसरा आता राजकारण. भविष्यात पद यांना मिळणार नाही, रिटायरमेंट घ्यावी. हां, आणि राहायचं असेल तर वृद्धाश्रमात जागा आहे, राखून ठेवलं आहे मी राजकारणी लोकांसाठी. हां, अन्न धान्य सगळं फुकट. हां, कपडा लत्ता पण देतो, थंडीत ब्लँकेट पण देतो मी. अरे बोल ना, देतो ते आपण. हां, येऊन राहावं म्हणा. जी मतं मिळाली नाही ती चुकून मिळाली. काय 73,000. त्यामुळे जाऊ दे. कधीतरी भेटला का विचारतो त्याला मी. आपण समोर भेटला तर विचारतो. तुम्हाला माहिती आहे आपली सवय. हां, उलटा बोलला काय तुम्हाला माहिती काय होतं म्हणून. झाले विषय आपले. तेव्हा आपण आता 8 तारखेला भेटूया गिरगाईबद्दल. आणि त्यानंतर दुसराही काय उपक्रम सुरू जेव्हा लवकरच जिल्ह्यातील लोकांसाठी, मी उद्योगधंद्याबद्दल लवकर ती घोषणा करेन माझं बोलणं झाल्यानंतर. पण एकंदरीत मी सांगितलं आहे, जो संकल्प केला आहे तो जिल्ह्यातल्या लोकांसाठी. मला भोसवायला पद नाही म्हणून इथे आलो नाही मी जिल्ह्यात. तुमच्याही माहितीसाठी सांगतो, मला पाठवलं आणि मी खारेपणा ओलांडतानाच निर्धार केला की मी या जिल्ह्यात येतो आहे. हा जिल्हा सुखी समृद्ध केल्याशिवाय मी राहणार नाही. 35,000 पर कॅपिटा इन्कम आज 2.5 लाखाच्या घरात आहे. ही छोटी गोष्ट आहे. तुम्ही वाढून बघा, तुमचं घरचं उत्पन्न एकदम 1 लाखात वाढतं, 50,000 हजारांनी वाढवा. किती कठीण आहे म्हणजे ते काय हे नाही, कठीण आहे. आणि मग तेवढे पैसे आल्यानंतर एक मुलीला मी इथे कॉलेजला शिकवलं, इंजिनियर झाली, तिचे पैसे माफ केला आम्ही. अशोक चव्हाण दत्ता घेऊन आला दिला. तिथे बसलो होतो त्या ऑफिसमध्ये, मी ॲडमिशन दिलं, इंजिनियर झाली. इंजिनियर झाल्यानंतर पेढे घेऊन ते वडील आणि वडील रडले तिचे. मग त्या मुलीला 6 महिन्याच्या आत नोकरी लागली इंजिनियरची. 40,000 पगार पहिला मिळाला, 40,000. आणि तेव्हा पेढे घेऊन आली. मला सांगा, तिची आई मालवणच्या फुटपाथवर भाजी विकायची. तिची आई 40,000 घरात जातील, काय आनंद असेल. जेवणाचा प्रकार, एखादी भाजी तरी, एखादं कडधान्य तरी, महिन्यात एखादं मच्छीमार तरी घरात चादर हे घेऊ शकते की नाही महिन्यात. भावंडांना शिकवू शकते. हे परिवर्तन शिक्षणाने, आणि ते मी पाहतोय. आत्ता पण तिथे बसलात कळत किती जणांना मी श्रीमंत असं काय नाही. श्रीमंतीचं वडिलांचा ट्रस्ट हेच काम करतो.
त्यामुळे तुम्ही पण लिहिताना कोण बोलतो म्हणून बातमी देऊ नका. तुझं काय कार्य सांग ना बाबा. 10 वर्षात केलेलं कार्य सांग, लिहितो आम्ही. तुम्ही ब्रेकिंग न्यूज द्या, पाहिजे तर जाहिराती त्याच्या नावाने जाहिरात पैसे मागून घेऊन जा कार्याच्या, त्याच्या कार्याच्या. खरं सांगते. आणि असले ना असे लोकप्रतिनिधी भविष्यात ईश्वराने या जिल्ह्याला देऊ नये. दंडवते बिंडवते वैष्णनाथ पै आमचे प्रभू हे काहीतरी देणारी माणसं होती. मी माझं म्हणणार नाही, पण देणारी काही ना काहीतरी देऊन गेले लोकांना. हे उपटसंडू लोकांचं कॉन्ट्रॅक्टमधून पैसे आहे. स्वतःला कॉन्ट्रॅक्ट किती मिळवली विचारावं त्या कोल्हापूरच्या कंपनीच्या नावावर. कंपनी याची कामं हा मिळवली, निकृष्ट दर्जाची कामं केली, एकही तुम्ही बातमी देत नाही. मी सगळे काढायला लावली आहे त्याची कामं. त्या तिथे जाऊन इन्स्पेक्शन करायला लावणार मी आणि रिकव्हरी काढणार कॉन्ट्रॅक्टरला. पैसे नाही भरले जप्ती पण येते. लक्षात ठेवा. मी मागे लागलो तर हात धुवून लावतो. चांगल्या माणसाच्या नाही. असो, तुम्ही आलात, जेवायची वेळ झाली आहे. हे काय ना चहा वगैरे काय देते खायला वगैरे दिलं अगोदर देतो का? ताकद वाढव त्यांची. दादा प्रश्न आहे. थांब ना रे बाबा, मी दुकान बंद करतो. हा बोल सर. उदय सामंत परवा सिंधुदुर्गात होते. यावेळी त्यांनी एक भाष्य केलंय की निलेश राणे सुद्धा वैभव नाईकांना स्वीकारतील. त्यांना मी निमंत्रण देतो पक्षात, असं त्यांनी एक भाष्य केलं. उदय सामंत माझा ॲडवायझर आणि आमच्या घरचा करताना त्याचा ऐकायला कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती हो. आता हे कधी मी सांग, एकनाथ शिंदेच्याकडे मुख्यमंत्री बाहेर बसलेला असायचा, मला घ्या. आणि इथे बोर्ड लावता निष्ठावान शिवसैनिक. हा इथे या नदी आहे ना, नदीच्या बाजूला बोर्ड दिसतो. मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना तो वैभव बसलाय. मेला नाही, मी नाही तडजोड. बाकी सगळ्यांना घरी नाही करणार. माझ्या तू केवढा आहे. मला 59 वर्ष राजकारणात झालं आणि मायाबद्दल काही बोलतो तू. ती लायकी आहे तुझी. तुझ्याबद्दल कधीही मी अजून वाईट विचार केला नाही, अजून. काय काही बोलायचं. उत्तर मिळालं. अजून शिवसेनेच्या फेसबुक पेजवरती एक पोस्ट टाकण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी. कोण एकत्र? राज आणि उद्धव. राज. काय आहे का? तू बोललास का? तू याच्यामध्ये आहे का? कोण एकत्र कोणाला आव्हान केलं? आणि देणारी कोण? कोणाचं आहे ते दुकान? त्यांचीच माणसं. बरं तुम्ही मला सांगा, मी त्याच्यावर अजून भाष्य केलं. मला बरेच पत्रकार येऊन गेले घरी माझ्या, मला भाष्य करायचं. अरे 2 भाऊ एकत्र आम्हाला नको आहे का? या आता ते राजकारणात जे सक्रिय आहेत आणि आता राजकारणात संपलेल्या व्यक्तींनी एकत्र येऊन काय होणार? काय आता त्यांच्याकडे 20 झाले व आमदार, पुढच्या वेळा 5 नसणार, 5 नसतील. आता दुसऱ्यांकडे काहीच नाही आहे. ते आमचे मित्र आहेत, त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. त्यांचे 20 व्हावे आणि यांचे 5, 25 बस इनफ. बरोबर ना? गणित, आपलं गणित चांगलं आहे. दिलीप वळसे पाटलांनी आंबेगाव येथे जलव्यवस्थापन कृती आराखडा जो होता त्याच्या बैठकीत बोलताना म्हणाले, महाराष्ट्रात उद्योगाला जी वीज दिली जाते ती देशात सर्वात महाग वीज आहे. त्यामुळे उद्योजक सुद्धा फार महाराष्ट्रात यायला तयार नाहीत, तर राज्यातले उद्योग दुसऱ्या राज्यात जायचं म्हणताय, असं दिलीप वळसे पाटील. आपल्याला काय अभ्यास आहे या विषय? नाही सांगा ना तुम्ही. जे विचारता कोण बोलतं म्हणून. तो मंत्री होता काल परवा. या राज्यात जरा बाबा त्याला बघू दे ना मला. या राज्यात कोळशापासून वीज बनवायला जो खर्च येतो ना, त्या खर्चामुळे वीज महाग आहे. आपण कोळशापासून आणि इंधनापासून बनवतो. तर कोळशापासून वीज बनवण्याचा जो खर्च येतो ना, त्याच्यामुळे 2, 20, 25 हा रेट ह्याचा आहे. बनवायला लागणारा खर्च आहे युनिटला, आणि त्याच्यामुळे ती महाग आहे.
खरं म्हणजे मंत्री असताना हे प्रश्न मुख्यमंत्र्यांनी विचारायला पाहिजे. ओ मी मंत्री आहे, आमच्या भागात उद्योग आहेत, वीज का देतात 4 रुपयांनी, विचारायला पाहिजे ना. त्या गप्प बसले. ज्या वेळेला कोळशाचा दर खाली येईल तेव्हा आपणही आणू शकतो. आपल्या बॉर्डरला हा प्रश्न, मी होतो मंत्री, मला माहिती आहेत ते विषय, आणि त्यामुळे लगतच्या राज्यात आपल्यापेक्षा जास्त आहे. आपल्या इकडचे उद्योग जातील असं शेवटचं वाक्य तुझं बरोबर आहे ना, त्याच्यातलं वाचलं ते, त्याला म्हणावं. आपले उद्योग तिकडे जात नाही. आपल्यासारखं इन्फ्रास्ट्रक्चर मार्केटिंग बाजूच्या राज्यात आणि देशात अन्य ठिकाणी नाही. म्हणा वकील साहेब माझ्याबरोबर बसा, मी फोन करतो त्याला आणि सांगतो जरा आपण दोघं बसलं पाहिजे. माझा चांगला मित्र आहे, चांगला, उगाच नको ती चुकीची माहिती नाही. आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, आपल्याकडे जमिनीचे भाव जास्त का हो स्क्वेअर फीट, जसे गोव्याला पण जायचं. गोव्याला 5 कोटी रुपये एकर भाव आहे, जंगल एअरपोर्टच्या बाजू. का? गोव्याला उद्योगधंदे आहे ना. एक हॉटेल बनलं चालतं, कुठले जगातले लोक येतात, ग्राहक बाहेरचे आहेत. आपल्या इकडे माल हे जे उद्योग आहेत ना, त्यांचा मार्केटिंग मुंबईसारख्या शहरात होतं. मुंबईच्या जवळपास कारखाने जास्त का मार्केटिंग होतं इथून जगभर. इथे पोर्टची व्यवस्था आहे, एअरलाईनची व्यवस्था आहे, ट्रेन आहेत, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. तर तुम्ही मला हे सगळ्यांचे विषय घ्या आणि एक दिवशी आपण फक्त प्रश्नोत्तर आहे. खरं मला आवडेल हे जरा दुकान बंद करा थोडा वेळ, कळलं तरी पाहिजे आपण प्रश्न विचारताना. मला अशीच एकदा ना, मी एका काहीतरी कार्यक्रम थिएटरमध्ये पार्ल्याला होता, पार्ला ते मंगेशकर कुटुंबाचं नाव आहे ना काहीतरी त्या थिएटरला. मी गाडीत उतरलो आणि इंटर करतो, एक मुलगी धावत आली, पत्रकार होती. राणी साहेब एक उत्तर, मी म्हटलं भाई मला आत्मय जाऊ दे ना, मग नाही साहेब सांगा, एकदम आम्हाला विचारायला सांगितलं. मग मला विचार इकडे काय एनरॉनबद्दल प्रश्न विचार. मी बोललो आधी माझा एक प्रश्न झाला. एक मी बोललो तू सांग, तुला एनरॉनची काय माहिती आहे? काय माहिती आहे? कुठे एनरॉन? कोकण कुठे माहिती आहे का? मला अभ्यास कर, ये मी तुला सांगतो. त्यामुळे असं आपली भेट झाली, आनंद वाटला. कमीत कमी प्रश्न विचारले आणि केसरकर बोलला नाही. धन्यवाद. दादा एक जिल्ह्यातला प्रश्न आहे, हे आता जाऊ दे ना, बोलू चल. आपल्याकडे जर बघितलं तर इथून कत्तलीसाठी राजापूर असेल, रत्नागिरी काय? जिल्ह्यात असेल, कत्तलीसाठी म्हणजे गुरांना जनावरांना घेऊन जातात. मात्र यासाठी कोंडवाडा नसल्यामुळे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठे मग पोलीस कारवाई करतात आणि परत ते गुरं जे आहेत तुला काय म्हणा, गुरं गोशाळेत सोडावी, आम्ही पाडू. गुरं घेणार सगळी. मी आता जाहिरात आता आपली चालू होईल, आता बसतो आम्ही जाहिरात देऊन, जेवढी गुरं सोडतात नाशीच जी कत्तलखान्यात नेत ती गुरांना आम्ही पाळणार. आणि तुझा म्हणणं तो पण होणं आवश्यक आहे. मी कलेक्टरला सांगेन, जागा सरकारी आहे तिथे करावं. बोला. शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये खूप अनेक वाद प्रवाद होत आहेत. एक तर आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी बॉम्बे गोवा रस्ता झालेला आहे, सागरी महामार्ग आहे, ग्रीनफील्ड महामार्ग सुद्धा होऊ घातलेला आहे, आणि त्यामध्ये मग पुन्हा शक्तीपीठ महामार्गाचे जे काही प्रयोजन. मी आताच मला तो विषय कळला, बाहेर बरीच लोक आली ज्यांची जमीन जाते ती. मी तुम्हाला सांगेन पुढच्या वेळेला, म्हणजे आता 2 दिवसांनीच येतो 1 तारीखला, तर मी त्यावेळेला कलेक्टरला बसून आमच्या लोकांच्या जमिनी जात असेल तर आम्हाला रस्त्याचा फायदा आहे का याचा विचार करूनच परवानगी देऊ. मी सांगितलं नाही आम्हाला गरज नाही, तुम्ही उद्ध्वस्त करा, ॲडजस्टमेंट करत असाल जाईल ठीक आहे, एखादा रस्ता व्हावा चांगली गोष्ट आहे, पण ना लोकांचे संसार उद्ध्वस्त करून नाही. अजून रेल्वेचे पैसे मिळाले नाहीत. नुसतं रस्ता हे म्हणजे संसार उद्ध्वस्त नाही, ज्या मार्गावरून तो येणार आहे तो सगळा आपला जो आहे तो टायगर कॉरिडॉर आहे किंवा जैवविविधतेने नटलेला असा भाग आहे, तो जर नष्ट होणार असेल तर मी तुम्हाला सांगतो, मी जाणून घेईन रूट, अधिकाऱ्यांची बैठक कलेक्टरकडे घेणार, आणि मला जर ते असं तुम्ही म्हणता दिसलं तर मी सांगेन आम्हाला नको, मी वर पातळीवर बोलेन वरती. चालेल? येऊ का? वेळ होतो, माझं विमान आहे.